गोकुळ सोबत गोकुल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे। 118 पोलीस शिपाई आणि 24 चालक मिळून एकूण 142 पदांसाठी ही भरती होते। अधूनमधून रिमझिम पाऊस असला तरी पोलिसांनी योग्य ती काळजी घेतलेली पाहायला मिळते। या पोलीस भरतीसाठी राज्यभरातून युवक दाखल झालेत। या पोलीस भरतीवर जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल हे स्वतः करडी नजर ठेवून राहणार आहेत। तसेच ड्रोनच्या सहाय्याने देखील या भरतीवर नजर राहणार आहे। सुरक्षा तसेच उमेदवारांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी पोलीस विभागाने सर्व काळजी घेतली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।